चपातीपासून मी 3 टाईपचे रोल्स करणार आहे. तर चला बघूया कसे केले जातात. रोल्स करण्यासाठी आपल्याला लागणार आहे चपातीचं पीठ. त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी 2 वाटी गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, 1 चमचा तेल, थोडंसं पाणी. आता ह्याला घट्ट मळून घेऊया. आपण इथे चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पहिला रोल आपण करणार आहोत म्हणजे तूप, साखर आणि मलईचा. तर त्याच्यासाठी आपण एक गोळा करून घेऊया. आपण सगळ्यांनी तूप साखर चपातीमध्ये रोल करून खाल्लेला आहे. हा रोलसुद्धा त्याचप्रमाणे मी करणार आहे. आपण ह्याच्यावरती खसखस पेरून थोडी हलकी लाटून घेतली आहे. ह्या खसखसमुळे त्या चपातीला खूप छान फ्लेवर येणार आहे. चपातीला दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊया. चपाती शेकून झालेली आहे. त्याच्यावरती घालूया 1 चमचा तूप आणि ते मस्त पसरून घेऊया. त्यावर जाईल 1 मोठा चमचा मलई, ती सुद्धा छान पसरून घेऊया. त्यावर जाईल 1 चमचा साखर आणि घट्ट रोल बांधून घेऊया. मलई साखरेचा रोल रेडी आहे. आता आपण करूया बॉम्बे रोल. बॉम्बे सँडविच आपण सगळ्यांनी खाल्लेला आहे. त्याच्यापासूनच इन्स्पायर होऊन हा रोल केला गेला आहे. तेल लावून दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊया. चपाती छान शेकून झालेली आहे. त्याला आम्ही लावणार आहे बॉम्बे सँडविचची आपली हिरवी चटणी. आता त्यात घालणार आहे मी 2 चमचे किसलेलं पनीर, 1 बारीक कापलेली हिरवी मिरची, 1 मोठा चमचा बारीक कापलेला कांदा आणि थोडासा चाट मसाला. आता ही चपाती आपण रोल करून घेऊया. बॉम्बे रोल रेडी झालेला आहे. आता आपण करणार आहोत मसाला रोल. त्याच्यासाठी एक फिलिंग लागणार आहे. तर फिलिंगची तयारी करून घेऊया. 1 चमचा तेल, 1 चमचा आलं लसणीची पेस्ट, छान परतून घेऊया. त्यात जाईल 1 मोठा चमचा बारीक कापलेला कांदा. कांदा ट्रान्सल्युसंट होईपर्यंत परतून घेऊया. त्यात जाईल अर्धा कापलेला टोमॅटो. त्यात जाईल 1 मोठा चमचा बारीक कापलेली कॅप्सिकम. त्यात जाईल 1 बारीक कापलेली हिरवी मिरची, पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा मिरची पूड, अर्धा चमचा धणा जिरा पूड, अर्धा चमचा पावभाजी मसाला, मीठ. हाय फ्लेमवरती अर्धा मिनिटं परतून गॅस बंद करूया. आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. चपातीला फ्लेवर देण्यासाठी आपण त्यात घालूया थोडा ओवा. तवा तापलाय. आता चपाती शेकून घेऊया. त्यावर मी लावणार आहे 1 थर लेटसचा किंवा सॅलड लीव्हचा. सॅलड लीव्स मांडल्यामुळे हा रोल खूप क्रंची राहील. त्यावर आपण पसरूया आपलं स्टफिंग आणि चपाती रोल करून घेऊया. आपले तिन्ही रोल्स रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहिलं अतिशय सोपे रेसिपीज होत्या. तुमच्या मुलांच्या टिफिन किंवा नाश्त्याच्या वेळेस तुम्ही डेफिनेटली या रेसिपीज ट्राय करा. आणि अशा सोप्या रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि फॉलो करा रुचकर मेजवानीला.